15-2-21 कल्याणसाठी मित्रांनो स्ट्रॉंग ओपन राहील दुर्री आणि तिरी हे दोन ओपन अगदी स्ट्रॉंगमध्ये आहेत मित्रांनो. आणि सपोर्टसाठी ज्या जोड्या आहेत मित्रांनो 21-26, 37 आणि 07 ह्या चार जोड्या सपोर्टसाठी करा मित्रांनो. आणि स्ट्रॉंगमध्ये जोडी आणि पॅनेल या आहेत मित्रांनो 36 आणि 27 ह्या दोन जोड्या स्ट्रॉंग आहेत 160 पॅनेल. नमस्कार मित्रांनो, आज इथं सोमवारसाठी दोन ओपन आहेत मित्रांनो. टेबलवर दोन ओपन आहे, खरंच क्लोज मात्र सिंगल एकच आहे आणि क्लोजला स्कीम लाईनवर पॅनेल आहे. बघा दाखवतो तुम्हाला, स्कीम लाईन पण दाखवतो, टेबल लाईन पण दाखवतो. टेबल लाईनला बघा पहिल्यांदा ओपन दाखवतो. हा बघा तिरी ओपन, पंजा ओपन आणि हा ओपन दशा चालते. हे रिझन आहे. हे तिरी ओपन तर हे बेरीज 8 चालते. हे तिरी ओपन तर हे बेरीज 8 चालते. हे पंजा ओपन तर हे बेरीज 10 चालते. हे पंजा ओपन तर हे बेरीज 10 चालते. आणि हे दशा ओपन तर हे बेरीज 5 चालते. हे तिरी ओपन 8 बेरीज, तिरी ओपन 8 बेरीज, पंजा ओपन 10 बेरीज, पंजा ओपन 10 बेरीज, दशा ओपन 5 बेरीज हे चाललं मित्रांनो. तर आता ह्याच्यावरून बघा आज कसा आला. हा तिरी ओपन जर चालला तर हे 8 बेरीज आणि पंजा ओपन ह्यांची बेरीज 3 चालते. हे तिरी ओपन जर चाललं तर हे 8 बेरीज आणि पंजा ओपन ह्यांची बेरीज 3 चालते. हे जर पंजा ओपन चाललं तर हे 6 बेरीज आणि 9 ओपन ह्यांची बेरीज 5 चालली. हा जर पंजा ओपन चालला तर हे 6 बेरीज आणि 9 ओपन ह्यांची बेरीज 5 चालली. हे दशा ओपन तर आता 10 बेरीज चालण्यासाठी हे 7 बेरीज आणि येणारा ओपन ह्यांची बेरीज 10 चालण्यासाठी इथं तिरी ओपन यायला पाहिजे. आता ही तिरी अनेकडे इथं टेबललाच बसायला लागल्या बघा. हा पंजा ओपन आणि बेरीज 4, 5-4चा फरक 9 चालतो आहे. तर 9 फरकाचा हा खाली ओपन चालतो आहे. हे पंजा ओपन आणि हे बेरीज 8, 5-8चा फरक चालतो आहे 3, तर हा खाली ओपन येतो आहे 3. तर पंजाच्या क्रॉसला हा 9वा ओपन आणि हे बेरीज 7, 9-7चा फरक चालतो आहे 8, तर हा ओपन चालतो आहे 8. तर 9च्या क्रॉसला हा 9वा ओपन आणि हे 2 बेरीज, 9-2चा फरक 3, तर हे तिरी ओपन यायला पाहिजे मित्रांनो. ह्या पद्धतीने ही तिरी आहे. हे तिरी आहे मित्रांनो. पण आता जो ओपन दाखवतो आहे तो ओपन माझा मेन स्ट्रॉंग आहे. हा तिरी ओपन देखील स्ट्रॉंगच आहे, पण हा 2 नंबरला ठेवतो आहे मी. आता मेन स्ट्रॉंग ओपन बघा मित्रांनो कसं झालं आहे. हा सत्या ओपन आणि तिरी ओपन 7-3चा उलटा फरक हा 6 चालतो आहे. 7-3चा उलटा फरक 6 चालतो आहे. तर पंजा ओपन ह्यांचा उलटा फरक 10 चालतो आहे. तर दशा ओपन, पंजा ओपन ह्यांचा उलटा फरक 5 चालतो आहे. तर छक्का ओपन, एक्का ओपन ह्यांचा उलटा फरक 5 चालतो आहे. हा 6 फरक जर चालला तर हा छक्का ओपन चालतो आहे. हा उलटा फरक जर 10 चालला तर हा दशा ओपन चालतो आहे. हा उलटा फरक जर 5 चालला तर हा जागेवरच पंजा ओपन चालतो आहे. आणि हा जर उलटा फरक 5 चालला तर हा ओपन पंजा चालतो आहे. हे 6, 10, 5, 5 हे तर चाललं मित्रांनो. ज्यावेळा हा छक्का ओपन चालला त्यावेळा हा दुरी क्लोज आणि बेरीज 8 ह्यांचा फरक 6 चालतो आहे. हा दशा ओपन चालला तर अट्ट्या क्लोज 8 बेरीज ह्यांचा फरक 10 चालतो आहे. हा पंजा ओपन चालला तर यक्का क्लोज 6 बेरीज ह्यांचा फरक 5 चालतो आहे. हा जर पंजा ओपन चालला तर हा यक्का क्लोज आणि 6 बेरीज ह्यांचा फरक 5च चालला. तर आता बघा हे दुरी क्लोज आणि बेरीज 8 ह्यांचा फरक जर 6 चालला तर हा 9वा ओपन आणि पंजा ओपन हे ओपन फरक 6 चालतो आहे. हा यक्का क्लोज, अट्ट्या क्लोज आणि 8 बेरीज, अट्ट्या क्लोज 8 बेरीज ह्यांचा फरक जर 10 चालला तर तिरी ओपन आणि तिरी ओपन ह्यांचा फरक 10 चालतो आहे. हा यक्का क्लोज 6 बेरीज ह्यांचा फरक जर 5 चालला तर हे अट्ट्या ओपन आणि तिरी ओपन ह्यांचा फरक 5 चालतो आहे. तर ह्याच्याखाली हा यक्का क्लोज आणि 6 बेरीज ह्यांचा फरक 5 आहे. तर हा येणारा ओपन आणि हा ओपन हे ओपन फरक 5 चालण्यासाठी तर एकच दुरी ओपन छापायला पाहिजे मित्रांनो. हा ओपन स्ट्रॉंग आहे. दुरीसाठी अजून पण लाईनी आहेत मित्रांनो, पण स्कीम लाईनी, हे टेबल लाईनी परत सगळं दाखवत बसलं तर व्हिडिओ फार मोठा होतो आहे. जे स्ट्रॉंग आहे ते तेवढे एक लाईनी मी दाखवतो आहे. बघा आता इथं क्लोज दाखवतो बघा. हे बघा क्लोज, हा छक्का ओपन आणि चौका क्लोज 6-4चा फरक 8 चालतो आहे. 6-4चा फरक 8 चालतो आहे. तर हा ओपन आणि क्लोज, 9वा ओपन 9वा क्लोज ह्यांची बेरीज ही 8 चालते. हे सत्या ओपन, अट्ट्या क्लोज ह्यांचा फरक 1 चालतो आहे. तर पंजा ओपन आणि छक्का क्लोज ह्यांची बेरीज ही 1च चालते. तर यक्का ओपन, दुरी क्लोज ह्यांचा फरक 1 जर चालला तर दुरी ओपन, 9वा क्लोज ह्यांची बेरीज 1च चालते. सत्या ओपन, चौका क्लोज 7-4चा फरक 7 जर चालला तर हे तिरी ओपन आणि चौका क्लोज ह्यांची बेरीज ही 7च चालते.
हे 9वा ओपन 9वा क्लोज बेरीज 8 जर चाललं तर हा क्लोज चालतोय 8. हे 5 ओपन छक्का क्लोज ह्यांची बेरीज 1 जर चालली तर हा क्लोज चालतोय 1. हे दुरी ओपन 9वा क्लोज ह्यांची बेरीज 1 जर चालली तर हा क्लोज चालला 1. आणि तिरी ओपन चौका क्लोज ह्यांची बेरीज 7 चालली तर आज एकच क्लोज चालायला पाहिजे 7 मित्रांनो. आता हे ह्या पद्धतीने इथं टेबल आहे. आता ह्यासाठी स्कीम लाईनीवर जोड्या दाखवतो बघा. तर याची तारीख बघा 19/12/16ला शनिवारी जोड चालतोय 5-9. तर त्यानंतर हा 15/7/19ला शनिवारी जोड चालतोय 45. आणि त्यानंतर 14/1/21ला शनिवारी जोड चालतोय 31. हा 5-9 जोड जर चालला तर 1-2-3ला शुक्रवारी 5 ओपनवर 5 ओपन येतोय, फरक चालतोय 3. हा चौका ओपन जर हा जोड जर चालला तर 1-2-3ला पहिल्यांदा शुक्रवारी चाललं तर हे सरकून चौका ओपनला चौका ओपन येतोय आणि जोडीत फरक चालतोय 3. हा जोड जर चालला तर 1-2-3ला पहिल्यांदा शुक्रवारी चाललं तर त्यानंतर गुरुवारी चाललं तर आता हे बुधवारी तिरी ओपनला तिरी ओपन चालतोय आणि जोडीत फरक चालतोय 3. तर बघा हा 8 क्लोज 8 क्लोजचा बेरीज 8 जर ह्या मार्केटला चालला तर हा जोड चालला 9. हा 7 क्लोजचा 7 बेरीज जर कधी रिलीज केला बुधवार मार्केटला बेरीज 7 जर चालली तर ही जोड चालली 98. पहिल्यांदा काय चालली 99, हा जोड चालला 98, तर आता चालायला पाहिजे 97. हा छक्का क्लोज बेरीज जर 6 कधी रिलीज केला तर हा बुधवार मार्केटला जोड चालला 97, 97, 98 आणि हे 99 चाललं मित्रांनो. आता हा 10 फरकाचा दशा क्लोज जर मंगळवार मार्केटला कधी रिलीज केला, 10 फरकाचा दशा क्लोज मंगळवार मार्केटला रिलीज जर केला तर हा 9 फरकच चालला. हा 9वा ओपनचा 9 फरकच चालतोय दशा क्लोज ज्यावेळेला रिलीज करतोय त्यावेळेला. हा 9 फरकाचा 9वा क्लोज मंगळवार मार्केटला जर कधी रिलीज केला तर हा 9वा ओपनचा 9 फरक जोड चालतोय 0-9 मित्रांनो. आणि हा 8 फरकाचा 8 क्लोज जर कधी मंगळवार मार्केटला रिलीज केला तर हा 9वा ओपनचा 9 फरकच चालतोय जोड चालतोय 98 मित्रांनो. तर आता बघा हा फरक 9 चालला तर 1-2-3-4ला येणारा हा ओपन, हा दुसरा ओपन आणि हा तिसरा ओपन, ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 4 चालायला पाहिजे. तिन्ही ओपनची बेरीज 4 चालायला पाहिजे मित्रांनो. हा जर 9 फरक चालला तर इथून 1-2-3ला पहिल्यांदा 4 जर खाली चाललं तर आता हे तिन्ही ओपनची बेरीज ही 4 चालते मित्रांनो. पहिल्यांदा 4 जर खाली उतरलं तर त्यानंतर 3 जर उतरलं तर आता इथून 1 आणि 2ला हे तर येणारा ओपन हा 1, 2 आणि 3 ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही 4 चालण्यासाठी इथं एकच तिरी ओपन यायला पाहिजे मित्रांनो. ओपन काय यायला पाहिजे तिरी. आता इथं जोड्या बघा हा 41, 61 आणि 81 असं ते दाखवतोय, पण इथं ओपन आपली बसायला लागली तिरी. आता ह्या 81चाच फुलकट जोड 36 जोड इथं चालणार आहे मित्रांनो. का तर बघा ह्या तिन्ही ओपनची बेरीज 4 ज्या वेळेला चालत्या त्याच्या आधी हा क्लोज चालतोय बुधवारी 1. ह्या तिन्ही ओपनची बेरीज ज्यावेळेला 4 चालणार आहे त्यावेळेला बुधवारपासून सरकून मंगळवारी क्लोज चालतोय 1. ज्यावेळेला इथं तिन्ही ओपनची बेरीज 4 चालण्यासाठी इथं तिरी ओपन येणार आहे तर मंगळवारपासून सरकून हा बुधवारी क्लोज चालतोय, सोमवारी क्लोज चालतोय 1. हा 1 क्लोज आहे तर खाली येणारा ओपन हा क्रॉसचा ओपन आणि हा ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही एकच चालते. आणि हा 9 फरकाचा 9 बेरीज 9वा ओपनवर हे ह्या पद्धतीनं हे 90 जोड चालते मित्रांनो. हा 1 क्लोज ज्यावेळेला चालला तर खाली येणारा ओपन हा क्रॉसचा ओपन आणि हा क्रॉसचा ओपन, हा 1 क्लोज म्हणताना ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही एकच चालायला पाहिजे. आणि हा 9 फरकाचा 9 बेरीज खरं छक्का ओपनवर चालायला पाहिजे मित्रांनो. आणि ही अशी जोड तयार होते. ज्यावेळेला हा 1 क्लोज चालला तर खाली येणारा ओपन हा क्रॉसचा ओपन आणि हा ओपन ह्या तिन्ही ओपनची बेरीज ही एक चालण्यासाठी तिरी ओपन यायला पाहिजे. आणि हा 9 फरकाचा 9 बेरीज म्हणजे इथं 36 जोड चालायला पाहिजे मित्रांनो. ही एक जोड आहे. आता दुसरी एक जोड दाखवतो बघा स्कीम लाईनला. तर ह्याची तारीख बघा 24/7/17ला हा 1 क्लोज चालतोय गुरुवारी. त्यानंतर 15/6/20ला हा गुरुवारी क्लोज चालतोय 1. तर 25/1/21ला हा गुरुवारी क्लोज चालतोय 1. हे 1, 8 आणि 10 हे पॅनलच तयार झाले मित्रांनो. हे पॅनल रिलीज होणार आहे पण ते नंतर वेळ आल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. हा 1, 8, 10 ही अंक बंद राहतात मित्रांनो. 1 खाली 8, 8 खाली दशा ते हेतच रिलीज करतोय. हा 1 क्लोज 1 खाली 8 आणि 8 खाली हा दशा क्लोज. तर त्याच्यानंतर रिलीज करतोय हा चालवला 1, 1 खाली 8 आणि 8 खाली 10. तर आता ह्याच्यावर बघा जोड्या काय काय चालल्या.
हे जोड चालवायच्या आधी हा क्लोज, तर हा जोड चालतोय 57 मित्रांनो, एक घर खाली बुधवारी. तर हा जागेवर जोड चालतोय 40. पहिल्यांदा एक घर खाली चाललं तर आता हे जागेवर 40 चालते. तर आता इथं वर चालायला पाहिजे 33 मित्रांनो. पहिल्यांदा जोड चालला तर 57, 7ला 3 तिजी हा क्लोज चालला दशा, तर दशाला 3 तिजी तिरी क्लोज चालायला पाहिजे. ज्यावेळी हे 1, 8, 10 चाललं तर त्यावेळेला हिथं जोड चालली ती 57, तर हिथं जोड चालली ती 40, तर आता ही जोड चालल्या 33. ही 33 जोड तर चालल्या मित्रांनो. पण हे जोड चालल्यानंतर बघा, ही जोड चालत्या 3, 9. एक घर वर चालली ती, तर हे जागेवरच चालतोय 78. आणि हे जोड चालल्यानंतर एक घर खाली हा जोड चालतोय 17. जोड्या सगळ्या शिकवणीमध्ये मित्रांनो, चेक करून तुम्ही बघा. पण हे जोड चालायच्या आधी 1, 2, 3ला हा 9वा क्लोज 9वा ओपनच यायला पाहिजे. आणि जोड चालतोय 9, 4. पहिल्यांदा 3 घर खाली चाललं तर आता हा दुसऱ्याच घरावर 8 क्लोज 8 ओपन येतोय आणि जोड चालतोय 87. तर पहिल्यांदा 3 घर चाललं तर त्यानंतर दुसऱ्या घरावर चाललं तर हा जागेवरच 7 क्लोज 7 ओपन येऊन हा जोड 70 रिलीज करतोय मित्रांनो. ज्यावेळेला हा 9वा क्लोज 9वा ओपन आला, तर हाच 9वा ओपन 9वा क्लोज जर कधी रिलीज करणार झाला ह्या मार्केटला, सोमवार मार्केटला 9वा क्लोज जर रिलीज करणार झाला, तर ही जोड चालते मित्रांनो 29 दुरी ओपनवर चालते. हाच 8 क्लोज 8 ओपन 8 क्लोजला जर कधी रिलीज करणार झाला, तर हा जोड चालतोय 28. आणि हा 7 क्लोज 7 ओपन, हाच 7 ओपन 7 क्लोज जर कधी इथं रिलीज करणार झाला, तर जोड काय चालायला पाहिजे मित्रांनो आपली 27. आता इथं बघा, ही जोड हिथंच का रिलीज व्हावं. ही जोड जर मित्रांनो रिलीज तो करणार झाला, तर 1, 2, 3, 4ला ही जोड जाते 50 गुरुवारी. हा जर जोड चालणार झाला तर 1, 2, 3ला हा जोड चालतोय गुरुवारी 40. पहिल्यांदा 50 चालला, 40 चालला, आता 30 चालायला पाहिजे पण दुसऱ्या घरावर. आता इथे 27 जोड जर चालणार झाली, तर 1 आणि 2ला ही गुरुवारी जोड चालत्या 30. ही 30 तर चालली मित्रांनो, 30, 40, 50. पण ही जोड ज्यावेळेला चालते त्यावेळेला जागेवरच पंजा ओपनवर हे 5 बेरीज चालते. पंजा ओपनवर 5 बेरीज चालते. पण हे 40 ज्यावेळेला चालते त्यावेळेला बुधवारी सरकून 5ला 3 कमी दुरी ओपनवर बेरीज 6 चालते. पहिल्यांदा जागेवरच 50 चालला होता, त्यानंतर इथं जोड चालला होता दुरी ओपनवर 6 बेरीज. तर आता दुरीला 3 कमी हा 9वा ओपनवर जोडीत बेरीज चालायला पाहिजे 7 मित्रांनो. आता ही जोड चालल्या, तर हा जोड चालायच्या आधी 1, 2, 3ला हे 38 जोड चालते मित्रांनो. तिसऱ्या घरावर जोड चालते 38. तर हा 24 सरकून ज्यावेळेला दुरी ओपनवर 6 बेरीज चाला, पहिल्यांदा 3 घर खाली आपण सोमवारी चाललं, तर आता 1 आणि 2ला हा मंगळवारी हा जोड चालतोय 70. हा जोड चालल्यानंतर पहिल्यांदा आपण 3 घर खाली चाललं तर सोमवारी, त्याच्यानंतर दुसऱ्या घरावर चाललं मंगळवारी. तर आता हा जोड चालल्यानंतर हा जागेवरच 1 ओपनवर म्हणजे 12 जोड पण चालली. हे 12 जोड, हे 70 जोड आणि ही 38 जोड ही चालली. पण ह्या जोड्या ज्यावेळेला चालतात त्यावेळेला मंगळवारी बेरीज चालतोय 7. हा जागेवरच मंगळवारी बेरीज चालतोय 7 आणि हा जागेवरच मंगळवारी बेरीज चालतोय 7. तर ह्या 7 बेरजेचाच कट दुरी ओपन येऊन हा 9वा क्लोज 360 पॅनलनं रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो 29 जोड. आणि हा 7 बेरजेचाच दुरी ओपन येऊन हा 8 क्लोज रिलीज व्हायला पाहिजे 260 पॅनलनं ही 28 जोड मित्रांनो. पहिल्यांदा काय झालं तर 360 पॅनल चाललं, तर हा पॅनल चालला 260. आता पॅनल इथं काय चालायला पाहिजे मित्रांनो, 7 बेरजेचाच दुरी ओपन येऊन क्लोजला पॅनल चालायला पाहिजे 160. ह्या पद्धतीनं हे 27 जोड्या मित्रांनो पॉवरफुलमध्ये जोड्या मी सेट करून दिलो आहे आधीच तुम्हाला मित्रांनो. त्या जोड्या स्क्रीनवर तुम्ही आधी जाऊन बघा, सुरुवातीलाच दाखवलो आहे. त्या बघा जोड्या काय काय आहेत, काय काय नाही सेट करून दिलो आहे मी. त्या पद्धतीनं लाईन कशी वाटली त्या पद्धतीनं तुम्ही प्ले करा. आणि काय मित्रांनो, पर्सनली कॉल करून मित्रांचं असं यायला लागले की तुम्ही हिंदीमध्ये बोला, आम्हाला मराठी जरा समजत नाही म्हणून त्यांनी हिंदीमध्ये बोलण्यासाठी सांगायला लागल्या. जर तुम्हाला हिंदी आवडत असेल मित्रांनो तर कमेंट करून सांगा मला. त्या पद्धतीनं कमेंट बॉक्स बघतो मी. आणि जर काही ओपन जास्त कमी झालं तर नंतर मी क्लोज देखील कमेंट बॉक्समध्येच देतो. त्यामुळे तुमच्या काही अपेक्षा इच्छा असतील, कोणत्या पद्धतीच्या लाईनी तुम्हाला टेबल लाईनी आवडतात, स्कीम लाईनी आवडतात, ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा मित्रांनो. ठीक आहे, ओके.